आज आम्ही दर वर्षाप्रमाणे हांगासर गुरांचो पाडवो साजरो करतात। त्या निमतान सगळ्या गुरांक सकाळी स्वच्छता करून गोठ्याची साफसफाई मागीर गोरवांक आंघोळ वगैरे जशी शक्य आसा तशी घालून कामगार आमचे सगळे तयारी करतात आणि सकाळच्यान सगळे ह्या उत्सवाचे मोठ्या आनंदात हे कामाक लागलेले आसा। आता पाडव्याची पूजा म्हणजे भगवान श्री कृष्णाची पूजा जाली, मागीर गायींची सप्तगोमाता मंदिरात आणि हांगा ह्या गोठ्यातली प्रत्येक गोठ्यातले आमच्या गायींची गणफूल घालून सगळ्यांची पूजा अर्चा आणि जे आमची परंपरेप्रमाणे त्या लहान अशें आमी हे करतात गुरांचो गोठो तशी प्रत्यक्ष शेणाची सगळी आकारणी करून थंय देणल्याची आणि सगळ्यांची पूजा जाल्ली आसा। ही दर वर्सा आमी गेली 14 वर्सां हे उपक्रम आपल्या ह्या केंद्रात आसा आणि वेगवेगळे आपले अतिथी येतात, गोप्रेमी येतात आणि ते स्वताहून असे हांगा येवन आज पूजा करतात। त्यांच्यानी घराकडल्यान हाडलेले गाई खातीर आसतात, दिवपा खातीर पोळे आसतात, काही गूड घेवन येतात। अशा प्रकारचे प्रत्येक जण येवन हांगा सेवा करतात आणि हो आनंदात उत्सव दर वर्सा हांगासर साजरो केलो वता। आज कार्तिक पाडवा म्हणतो आपण पोळा म्हणून साजरा आपल्या गोशाळेमध्ये केला जातो। विशेष महत्त्व म्हणजे आज गोवर्धन पर्वाची पण पूजा केली जाते। गोपाळ कृष्णानं माहिती होतं की संघशक्ती कलियुगे आज सगळ्यात आम्हाला काय समस्या असतील तर दूर करायचं असेल तर सगळ्यांनी एकत्र येऊन एकत्र काम करायची गरज आहे आणि त्यासाठी गोवर्धन पर्वत हा गोपाळ कृष्ण सगळ्यांच्या सहकार्याने उभा केला होता आणि या गोवर्धनाची पूजा आज विशेष करून केली जाते। गोवंश जो आहे त्याची पूजा केली जाते, त्याची सेवा केली जाते आणि आपल्या भारतीय संस्कृतीचा जी आपली परंपरा आहे, ऋषी कृषी संस्कृती आहे, याचा पाया जो कोणता असेल, कणा जो का असेल तर आपले गोवंश आहे, त्या गोवंशाचं संवर्धन पालन झालं पाहिजे याच्यासाठी गोपाळकृष्णानं अथक प्रयत्न करून ही संरचना राबवली आहे, सर्वांमध्ये रुजवलेली आहे आणि म्हणून या गोपाळकृष्णाच्या निमित्तानं आणि सेवकांच्या निमित्तानं हे सगळं गोवर्धन पर्व जो आहे उचलला जातो।